तर दोस्तों यहाँ पे एक से बढ़कर एक ट्रैक्टर यहाँ पे अवेलेबल है दोस्तों। ये देखो यहाँ पे सॉलिड बार हो चुका है अभी। तर मित्रांनो फिर से नई व्हिडिओ में आपला सगळं स्वागत करतो। तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपला एका मित्राने आपल्याला कमेंट केली होती मित्रांनो की आम्ही बरेच ट्रॅक्टर घेतले तर आम्हाला नावावरचे लोक डॉक्युमेंट कागद भेटत नाही आहे। ट्रॅक्टर आम्ही घेतले तसं तर मग महिना 2 महिन्यात आम्हाला आमचे कागद नावावर करून भेटायला पाहिजे, ते भेटत नाही आहेत। त्याच्या करताना आपण हा व्हिडिओ बनवला आहे। तर मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये एक दोन शोरूम मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरची, तर ज्यांना बी घ्यायचा आणि ते मित्रांनो ते दोन ट्रॅक्टर परचेस करू शकता मित्रांनो। तुम्हाला महिंद्रा, जॉन डियर, सोनालिका, स्वराज, अर्जुन हे कोणते बी ट्रॅक्टर घ्यायचा मित्रांनो तुम्हाला तिथे ते अवेलेबल आहे। तर मित्रांनो तुम्हाला नावावर बी 15,000 नावावर करून भेटेल आणि डबल तिथे मित्रांनो तुम्ही डाऊन पेमेंट करून सुद्धा तुम्ही ते ट्रॅक्टर घेऊ शकता। त्याचे करताना हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आहे आणि ते मित्रांनो कमेंट केली ती म्हणून खास तर ह्या व्हिडिओ ते माहिती सांगा करतानाच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला। आणि आता आपल्या चॅनलवर मी सेकंड ट्रॅक्टरचे व्हिडिओची माहिती बी आणि त्या व्हिडिओ बी सोडलेले आहे, तर तुम्ही तिथून पाहू शकता। तर चला तर बोलूया पुढे। आणि जालना मित्रांनो स्वराज कंपनीचं एक शोरूम मित्रांनो पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस नावानं फेमस मित्रांनो, तिथे सेकंड हँड ट्रॅक्टर भरपूर आहे मित्रांनो। तिथे कम से कम 450 ते 500 स्टॉक मित्रांनो तिथे अवेलेबल आहे। तर त्याचे करताना मी व्हिडिओ याच्याकरता बनवत असतो की तुम्ही ते जावं आणि तिथून ट्रॅक्टर घ्यावं। आणि मी त्याचा नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकीन, इनबॉक्समध्ये देऊन टाकीन, तुम्ही तिथून जाऊन ते परचेस करू शकता। आणि माझा नंबरसुद्धा देईन की तुम्ही माझे कॉन्टॅक्ट करून आणि तिथे येऊ शकता। तर मित्रांनो आणि दुसरा मित्रांनो महिंद्रा शोरूम आहे मित्रांनो होलसेल, तर त्याचं नाव आहे मित्रांनो आंबरेश ट्रॅक्टर, जालन्याचं शोरूम मित्रांनो। तरी होलसेल ट्रॅक्टर मित्रांनो तिथे मी 50,000पासून तर 3 लाखापर्यंत ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो सेकंड हँड। तुम्हाला जे लागेल, जे कंपनी ट्रॅक्टर लागेल ते तुम्हाला तिथं अवेलेबल आहे। तर आणि डबल टायरी लागल्या टायली नागर रोटावेटर ते बी तिथे सेकंड हँड मिळते मित्रांनो। आणि तुम्हाला आणि डाऊन पेमेंट मित्रांनो तुम्ही 10,000 20,000 बी करू शकता आणि ट्रॅक्टर लोनसुद्धा करू शकता मित्रांनो, की आम्हाला लोन पाहिजे बा 10,000 रुपयाची। म्हणजे बरेचसे किसान मित्रांनो शेतकरी त्यांच्याकडे पैसे राहत नाही मित्रांनो ट्रॅक्टर घेण्यासाठी, म्हणजे त्यांना नवीन उद्योग सुरू करता धंदा सुरू करतात ट्रॅक्टर बसून, तर त्यांच्यापाशी पैशाने ते सुद्धा घेऊ शकता, त्यावर लोन करून देऊन तुम्हाला ते ट्रॅक्टर देऊ शकता। फक्त 10,000 रुपयात तुम्हाला ते ट्रॅक्टर देऊ शकतात। 10,000 रुपये घेऊन जायचे आणि लोन करून घ्यायचं बाकीचं, लोन बी जागेवर लगेच लोन घेतो मित्रांनो। आणि ट्रॅक्टर नावावर बी लगेच 15,000 पण तुमच्या नावावर ट्रॅक्टर होऊन जातात। तर तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे, अजिबात नाही आहे। आणि जे बी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून येईल त्यांसाठी फार प्रमाणात सूट देणार आहे मित्रांनो, कारण की तिथे आपले ओळखीचे मित्र आहे, 2-3 मित्र मित्रांनो ओळखीचे आपले त्या शोरूमवर। तर तिथून मला माहिती भेटत असते की आमच्याकडे स्टॉक आलेला आहे, ते मला बोलत असतात फोन करून घ्या की आमचा रिव्ह्यू करा म्हणून, त्याचे करताना मी जात असतो मित्रांनो। तुम्ही दोन परचेस करू शकता मित्रांनो। आणि आज मी उद्याकडे जाणार मित्रांनो, तिथून मी प्रत्येक ट्रॅक्टरचा रिव्ह्यू घेणार आहे। तिथे जाऊन तुम्ही प्रत्येक ट्रॅक्टर रिव्ह्यू घेऊन ते ट्रॅक्टर कितीपर्यंत मिळू शकतं आणि कमीत कमी कितीपर्यंत मिळणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला माहिती देऊन सांगणार आहोत। त्याचे करताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्याकडून व्हिडिओ लाईक बी करा। तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक करून आणि व्हिडिओला लाईक करून आणि चॅनल सबस्क्राईब करून तिथे येईल, तर डिस्काउंट बी देण्यात येईल। काहून की मित्रांनो तिथं फार माझ्या ओळखीचे आहे आणि आपलेच पाहुण्याचं हे मित्रांनो तिथं म्हणजे ओळख आहे तिथं। तर तुम्हाला जे लागेल जी माहिती तुम्हाला भेटून जाईल तिथे आल्यावर। तर या तुम्ही नक्की व्हिजिट करा जालना इथं महाराष्ट्र जालना या ठिकाणी येऊन। तर ते आणि आणखीन एका मित्राची पेमेंट होती की मला स्वराज ट्रॅक्टर हा 4x4 मध्ये मिळेल का नाही सेकंड। तर मित्रांनो हा 4x4 ट्रॅक्टर बी अवेलेबल आहे तिथं, तुम्हाला ते ट्रॅक्टर लागेल तिथे अवेलेबल आहे। 4x4 2x2 लागेल 2x2 बी, सट लागला सट बी ते विक्री राहतं मित्रांनो। त्याचे काढण्यासाठी मी हा खास मेन व्हिडिओ बनवला आहे। आणि तरी बी चेनी नवीन त्यांना ट्रॅक्टर पाहिजे कंडिशन बी पाहिजे समजा बाचानच तुम्हाला वाटलं बाबा असंच म्हणाला, तर आपल्या चॅनलवर 3 व्हिडिओ पडलेले मित्रांनो। तर ते 3 व्हिडिओची लिंक मी या कमेंटमध्ये देऊन टाकीन, इनबॉक्समध्ये त्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, त्या तिथून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता। आणि तुम्हाला जे पसंत आलं ते ट्रॅक्टर तर अवेलेबल आहे मित्रांनो, तुम्ही नक्की येऊन विजिट करू शकता। आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की तुम्ही 10,000 रुपये आणून तुम्ही ट्रॅक्टर घरी घेऊन जाऊ शकता, त्याचे करताना मी
हा फार महत्त्वाचा आहे. बरेचसे शोरूमच्या ठिकाणी तुम्हाला असे 10,000 रुपयात 20,000 रुपये देऊन ट्रॅक्टर कुठं बी भेटू शकत नाही. पण जालना हे असं एक शोरूम आहे मित्रांनो, तिथे तुम्हाला 10,000 रुपये ते 20,000 रुपये घेऊन त्यावेळेस तुम्हाला ट्रॅक्टर मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला रोटावेटर, नागर गिगर तर पेरणीनंतर तुम्हाला जे लागेल ते तुम्ही अवेलेबल करू शकता मित्रांनो. 9 लागत 9, सेकंड लागत सेकंड, तिथे सर्व प्रकारचे अवजारे तिथे उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्हाला कुठं सांगण्याचं काम नाही आहे. मळणीनंतर बी अवेलेबल मित्रांनो. तिथं सेकंड हँड कंपनीमध्ये तुम्हाला सेकंड लागत सेकंड जे लागेल जे तुम्हाला तिथं अवेलेबल आहे. आणि खास करून मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टर तिथं भरपूर आहे मित्रांनो. तुम्हाला लागूच तेवढे तुम्हाला जे लागेल ते भेटून जाईल मित्रांनो तिथं. तर भेटूयात. आणि मित्रांनो 2000 मॉडल ते 2023 मॉडलपर्यंत सगळे मॉडल तिथे अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या कंपनीत लागेल ज्या कंपनीला मॉडल लागेल ते अवेलेबल करून भेटेल. तर आणखीन एका मित्राची कमेंट होती मित्रांनो की मला डायरेक्ट बिना डाऊन पेमेंट केल्याचे ट्रॅक्टर मिळेल का. तर मित्रा आता तुझ्यासाठी काय सांगावं आता, पण मी तुझ्यासाठी प्रयत्न करेन मित्रांनो. तुला जर घ्यायचं जर असेल तर मी तुझ्यासाठी प्रयत्न करेन. तू काय कर, माझ्या नंबरवर कॉल कर. मी तुला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन टाकीन, तिथे कॉल कर. तुझ्यासाठी मी नक्की जेवढी मी तुझ्यासाठी प्रयत्न करेन. तर बाकीचं पुढं लोन मिळेल का मित्र. तर आता नावावर म्हणजे 7-12 ते लागेल. 7-12वर लोन चढून देईन आणि तुला ट्रॅक्टर मिळून देईन. तर दुसरी अशी म्हणत होती मित्रांनो एक की हे सारं फेक राहतं बा की नकली व्हिडिओ होतो. तसं काही नाही मित्रांनो, खोटं काही नाही आहे. तुम्हाला मी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस ह्या कंपनीचा तुम्हाला मी नंबर बी देणार आहेत आणि माझा नंबर खुद देणार आहे मित्रांनो. तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. पहिला येऊ नका बस खुशी एक मिनटं. तर तुम्ही पहिले येऊ नका, वाटलंच पहिलं तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तिथे अवेलेबल असेल ट्रॅक्टर तरच या, तसं येऊ नका. तुम्हाला वाटत नाही खोटं बोलायला, तसं काही नाही आहे. तुम्ही पहिला कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्या बादच या. तर विश्वासनंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करू, पहिलं विचारून घ्या की खरंच जायला शोरूम आहे का पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, तरच या. तर पण मित्रांनो मी खोटं काही बोलत नाही आहे, जे काय ते रिअल आहे. मी खूप शेतकरीचे, मी खुद सेकंड हँड ट्रॅक्टर घेतलेलं आहे. त्याचं मी व्हिडिओ टाकीनच या त्याच्यामध्ये. तुम्ही सेकंड हँड ट्रॅक्टर घेतलेला मी 60 लाखात 2014 मॉडेल मित्रांनो. तर तुमच्यासाठी मी म्हणलं बरेच मित्रांना सेकंड हँड ट्रॅक्टर घेऊन धंदा सुरू करायचा आहे. समजून घ्या, ते कोणी माती वाहायला किंवा गाळ वाहायला, नागाटी करायला प्रत्येक मित्राचे स्वप्न आहे मित्रांनो. त्याच्याकरता मी हा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. केवळ बरेच शेतकरी मित्र आहे याच्याकडून 2 पैसे कमवून त्याच्याकरता हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तीन कमेंट आले मित्रांनो मला. या 3 कमेंट मला याचे उत्तर दिलंच होते मित्रांनो. तर म्हटलं या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 3 कमेंटचे बी उत्तर देऊन टाकूयात. त्याकरता म्हणलं हा व्हिडिओ बनवणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तर मग आता इथपर्यंत व्हिडिओ होता. तर आपल्या 3 कमेंटचे व्हिडिओ माहिती दिली आपण. तर तुम्हाला थोडीफार बी काही अजून किंमत लागली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा माझ्या या व्हिडिओला. तर मी त्याच्यावर तुम्हाला नक्की सॉल्युशन देऊन हा व्हिडिओ बनेन. आणि शक्यतो तुम्हाला तेवढेच शेतकरी मित्रांनो ट्रॅक्टर घेणार ते नक्की तरी विचार करा आणि ते नक्की जाऊन या. कारण की तुम्हाला स्वस्त ट्रॅक्टर तरी मिळणार आहोत आणि डिस्काउंटसुद्धा मिळणार आहोत. तुम्ही जेणेकरून माझ्या चॅनल सबस्क्राईब करून आणि व्हिडिओ पाहून जर आले तुम्हाला नक्की डिस्काउंट करेन. आणि तिथे येऊन सर मला कॉल करा मित्रांनो तुम्ही. मी तिथे तुम्हाला नक्की भेटीन आणि तुम्हाला ते सौदा बी कारण मी नक्की तरी येईल. तर भेटूया पुढे. तेव्हा धन्यवाद. जय हिंद, जय भारत.